17, 18, 19. हॅलो फ्रेंड्स, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर आत्ता आम्ही दोघे एवढ्या सकाळी कुठे चाललो, कारण आत्ता वाजलेले आहेत 5:30 आणि आम्ही चाललेलो आहोत ज्ञानूच्या एंगेजमेंटसाठी, म्हणजे माझ्या बहिणीच्या एंगेजमेंटसाठी. तर आम्ही एक दिवस पहिलेच जातोय. सुट्ट्या जर असत्या तर कदाचित आम्ही 3-4 दिवस पहिलेच गेलो असतो, पण यांचं ऑफिस तिकडे होत नाही, कारण मग नेटवर्कचा वगैरे खूप जास्त प्रॉब्लेम येतो आणि मग ते तिकडे गेल्यानंतर शक्यतो सुट्ट्या घेतात. तरी पण आता एंगेजमेंट झाल्यानंतर आम्ही 1-2 दिवस अजून तिथे राहणार आहोत. ऑफिस जर झालं तर आम्ही राहू, नाहीतर बघूया. तर बघा, मी छान अशी मेहंदी काढली आहे. कदाचित दिसत नसेल अंतरामुळे, मी नंतर तुम्हाला दाखवेल. आणि मागच्या साईडनी जे आहे तर ती आता संध्याकाळी काढेल, कारण काल काय झालं लक्षातच नाही राहिलं माझ्या, आणि अचानक लक्षात आलं 10-10:30 वाजता, आणि मग उशीर पण झाला होता, तर मग फक्त एकाच बाजूने काढली. तर चला मग आता. मी जे तुम्हाला दाखवलं ते होतं मत्स्यधरी देवीचं मंदिर, आणि आम्ही आलेलो आहोत आता अंबडमध्ये. तर अंबडमधलं हे खूप प्रसिद्ध मंदिर आहे, म्हणजे खूप श्रद्धेने लोक तिथे जातात. आणि आता आपण चाललेलो आहोत, म्हणजे आम्ही चाललेलो आहोत गावी. तर मी खूप एक्सायटेड आहे, कारण एकतर खूप दिवसानंतर म्हणजे असं घरी थोडीशी घाई वगैरे असणार आहे, म्हणजे नाही का लग्नाची कशी असते तशी. कारण माझ्या वेळी सगळं घाईमध्ये झाल्यामुळं ना म्हणजे कोणाला ते एन्जॉय नाही करता आलं, आणि मग आता ज्ञानूच्या वेळेस सगळेजण एन्जॉय करतील आणि सगळ्यांना छान वाटेल. आणि घरी जाण्यासाठी तर मी खूपच जास्त एक्सायटेड आहे, कारण म्हणजे सासरी किती जरी सुख असलं तरी माहेरी जायचं म्हटलं की एक वेगळाच आनंद असतो. 7 तास झालेत कंप्लीट प्रवास करतो त्याला. मध्ये फक्त एका ठिकाणी 10-15 मिनिटं नाश्ता करण्यासाठी थांबलो होतो, आणि ते सकाळपासून काय नाही वाटलं, पण आता जरा बोर होतंय, कारण ऊन खूप पडलंय. 12 वाजत आले, आणि सकाळी पण आम्ही लवकर निघालो, त्याच्यामुळे मग पुण्यातून थोडं लवकर निघालो, आणि त्याच्यामुळे इकडे लवकर आलो. नाहीतर मग थोडंसं उशिरा निघाले की मी ट्रॅफिक असतं, आणि मग खूपच उशीर होतो. आम्ही पण कंटाळलेत आता गाडी चालून. दोघं असेल कोणी तर थोडं बरं पडतं, नाही तर एकट्याला जरा कंटाळवाणं होतं. आता तुला दाखव. आई कामात आहे म्हणून तू वळती का? आता तुकडा वळणं चालू आहे. नीट खालून वरून. दरवाज्यात आल्यावर असतं का दरवाजाच्या बाहेरच? सगळीकडे पसरा. आणि आता मग अशीच आम्ही आलो, आणि आता छान म्हणजे थोडंसं फ्रेश झाले, मस्तपैकी जेवण केलं. आयतं जेवण केलं आज, आणि सगळ्यांची तयारी चालू होती. म्हणजे कुठं भाज्या आणल्यात, कारण आता उद्या एंगेजमेंट आहे, तर मग सगळ्या भाज्या वगैरे आणून सगळं निवडायला वगैरे तर ते त्यांचे लोक असतात आचार्याचे, त्यामुळे त्याचं काही टेन्शन नाही, म्हणून ते चालू होतं. मग जेवण वगैरे केलं, थोडा आराम केला होते. आणि बायकांचं सगळ्यांचं चाललंय, पुऱ्या बनवत आहेत त्या, कारण बाकीची शिदोरी सगळी बनवून झालेली आहे. लाडू आमच्याकडे याचे स्पेशली याचे लाडू बनवतात. कुठले नेमकं आता नाव नाही आठवते. हां, आमच्याकडे वळेव लाडू बनवतात. वळेव लाडू म्हणजे गव्हाचं पीठ वगैरे त्याचंच असतं, असं लाडू सारखं बनवतात, आणि त्याला गूळ टाकून तेलामध्ये तळतात, म्हणजे त्या लाडूला असं गूळ चिटकलेला असतो, असे लाडू बनवतात. तर ते लाडू बनवून झालेले आहेत. बाकी शेवाचे पण लाडू वगैरे बनवलेले आहेत. आज अनारसे आणि पुऱ्या बनवायच्या बाकी होत्या. अजून काय काय बनवलेले, शंकरपाळे वगैरे असं तसं. तर ते त्यांना शिदोरी द्यायची होती म्हणून ती तयारी केलेली आहे. तर आज पुऱ्या बनवतात. तर त्या बायका सगळ्या बोलल्या की ते दाखवू नको, कारण त्यांचा अनारशाचा थोडासा पचका झालेला आहे, त्यांना हवेत तसे अनारसे झालेले नाही आहेत, त्यामुळे मला दाखवू नको म्हणून सांगितले. चला, तरी पण मी तुम्हाला त्याचा फीडबॅक म्हणजे त्याचा रिव्ह्यू दाखवते मी आमच्या सरकारांकडून, म्हणजे यांच्याकडून, कारण हे एकदम एक्सपर्ट आहेत नावं ठेवण्यामध्ये. जर एखादी गोष्ट चांगली नाही झाली तर ते नावं ठेवणार म्हणजे ठेवणार. तर चला दाखवते. लाल आवडतात का तुम्हाला?
आमच्याकडं ते लाल होईलेत म्हणून त्या बायका परेशान आहे. एका साईडनं पूर्ण लाल सुंदर आणि आकार चुकलाय की खसखस लावलेली काय बोलते सगळी आणि ह्याचं तर डोसच झालाय. कसं नाही आलं पाहिजे मी येऊ का मध्ये थोडस शाळा गेला या त्यांचे लाल होईलेत त्यामुळे त्यांनी बंद केले करायचं आणि उलट पांढरे आणि जाळीदार पाहिजेत त्यांना. दुसरं काही त्रास आणि आत्ता तुम्ही अनाशेचा फीडबॅक पाहिलातच. ते तर अक्षरशः म्हणले की त्यांना जमत नसेल तर मी बनवतो. पण आता ह्यांना कसं सांगणार सगळ्यांना की हे असं म्हणतात. म्हणून मी त्यांना सांगितलं नाही. आता ते व्हिडिओ बघतील तेव्हा सगळ्यांना कळेल की जावई बापूंनी कसे कसे नावं ठेवलेले आहेत अनारसाला ते. आणि चला आता त्यांना त्यांची कामं करू द्या. मला जर व्हिडिओ बनवताना कोणी पाहिलं तर म्हणेल की इकडे काम करायला आली आहे म्हणजे एंगेजमेंटला आली आहे का व्हिडिओ बनवायला आली आहे. म्हणून मी माझा एकटीचा व्हिडिओ बनवते. त्यांना मी दाखवलेलं नाही आहे अजूनपर्यंत. ते उद्या मी सगळ्यांना भेटवेलच. आणि इकडे सगळे भाऊ वगैरे जे आहेत माझा एक छोटा भाऊ आहे आणि बाकीचे जे काकांची मुलं आहेत म्हणजे ते पण माझे भाऊच आहेत छोटे. तर ते मी तुम्हाला दाखवते काय करतायत. ते आता सबसिडी घेत आहेत आणि जे हरेल त्याला शिक्षा म्हणून काय उठाबशा काढायला लावणार आहेत. दीदी आम्ही लुडो खेळतो. हो का? जे हरण ते उठबशा घाली. हा हा नाही नाही तीनच उठ बचा काढायचं नाही. काढ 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 आणि आता तुम्ही पाहिलंच कशी मस्ती चालली आहे. म्हणजे ते तिघं छोटे छोटे होते आणि भैया मोठा असून सगळ्यांनी त्याला उडवाशे काढायला लावल्यात. आणि भैयाचा पण नाविलाज होता त्याच्यामुळे त्यांनी काढल्यात. आणि चला मग आता लाईट गेलेली आहे. ह्या लाईटचं एक काय सांगता येत नाही कारण आता निदान एवढं एंगेजमेंट वगैरे सगळे कार्यक्रम होईपर्यंत तरी लाईट नाही जायला पाहिजे. आता बघू कधी येते. होप की येईल लवकरच येईल असं वाटतंय. आशा करते मी. आणि चला मग कारण लाईट जर नाही आली तर खूप जास्त हाल होतील कारण एक तर उन्हाळा आहे गरमी आणि त्याच्यामध्ये मच्छर तर भयानक. चला मग आता भेटत पुढच्या व्हिडिओसहित मी तुम्हाला दाखवते. तसं एंगेजमेंटचा वगैरे सगळेच व्हिडिओ मी तर तुम्हाला दाखवणारच आहे. आणि चला मग तोपर्यंत काळजी घ्या खुश राहा. बाय बाय.